थोडासा वेगळा आडवाटेचा रेंज ट्रेक एक्सप्लोर करताना संस्कृती, परंपरा यांच्या खुणाही बघायला मिळाल्या आणि सत्याचा शोध घेण्याची प्रोसेसही अनुभवायला मिळाली. आजच्या भागात हे सगळं. येवला म्हणजे स्वातंत्र्य सेनानी तात्या टोपेंचे, स्वामी मुक्तानंदांचे, ललिता पवारांचे आणि याहीपेक्षा अधिक म्हणजे जगात येवल्याचा मान मिरवणाऱ्या पैठणीचे. येवला महाराष्ट्राच्या नकाशावरचं असं शहर जे पैठणीमुळे गाजलं. चला तर या पैठणीच्या निर्मितीचा शोध घेऊया. पैठणी निर्मिती कशी होते याचं खूप सुंदर दालन इथे बघायला मिळालं. आधुनिक पैठणीचा जन्म हा खरं तर एका राजाश्रयित कलेचा जन्म आहे. कुण्याकाळी पैठणला अस्सल सोन्या चांदीच्या जरीमध्ये विशिष्ट नक्षीदार विणलेल्या गर्भरेशमी साडीला पैठणी हे नाव मिळालं आणि अगदी अलीकडेपर्यंत पैठणीचं उत्पादन राजाश्रयाने चालत आलं. पैठण निजामी राज्यात पडलं. काही लोक म्हणतात की पुढे संस्थाने विलीन झाली आणि या खास कारागिरांना रोजगार नाहीसा झाला. त्यातल्या काही कसबी कारागीर निजामशाहीच्या हद्दीबाहेरचे गाव येवला येथे येऊन स्थायिक झाले. तर काही ठिकाणी एक विशेष नाव येतं, रघुजी बाबा शिंदे यांचं. असं म्हणतात की त्यांनी या कारागिरांना येवलेवाडीत आणले. कसेही असो, पैठणी येवल्याची झाली ती कायमचीच. पैठणला आजही पैठणी तयार होते, पण सगळ्यांना भुरळ घालणारी बांगडी मोराची जर ही येवल्याची खासियत आहे. आणि आता तर कस्टमाइज पैठणीलाही खूप मागणी आहे. फक्त खरेदी करताना आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की ती हातमागावर विणतात, ती अनेक वर्षे टिकते. त्यामुळे मेहनत, कलाकुसर यांचा मोबदला देताना हातचं न राखता या कलाकारांच्या कलेचा सन्मान म्हणून त्याकडे बघायला हवं. एका पिढीकडून अगदी सहज पुढच्या पिढीकडे जाणारी आणि फक्त साडी नाही तर आठवणी घट्ट साठवणारी पैठणी. नक्षी, रंगसंगती, घट्ट वीण यासाठी ओळखली जाणारी ही प्राचीन कला परंपरागत जतन करणारे कारागीर म्हणजे कलाकार आहेत. खऱ्या अर्थाने विश्वकर्म्याचे जणू वंशज. दालनात शांताबाई शेळके यांची प्रसिद्ध पैठणी कविता भिंतीवर सुंदर हस्ताक्षरात लिहिली आहे. त्याच कवितेच्या 2 ओळींनी इथला निरोप घेतो. कधीतरी ही पैठणी मी धरते उरी कवळून, मऊ रेशमी स्पर्शामध्ये आजी भेटते मला जवळून. मधली वर्षे गळून पडतात, कालपटाचा जुळतो धागा, पैठणीच्या चौकड्यांनो आजीला माझ्या कुशल सांगा. कात्रा किल्ल्यावर जाण्याआधी आपण गोरखगडावर जाणार आहोत. नाथ संप्रदायातील गोरक्षनाथ आणि कानिफनाथ यांचं वास्तव्य लाभलेला गोरखगड. गडाच्या वाटेवर असताना सगळ्यात आधी लक्ष वेधून घेतं हे वडाचं झाड. हे वडाचं झाड अनेक शतकांपासून इथे उभं आहे. याने किती इतिहास पाहिला असेल. हे जर बोलू लागलं तर तो किती इतिहास सांगेल. ह्या वडाच्या झाडाची भेट घेऊन चढायला सुरुवात करूया. याच्या मुळाशी काही समाध्याही आहेत. हे झाड इतकं विस्तारलंय, अजून काही वर्षांनी या पारंब्या मातीत रुजतील आणि मूळ झाड कोणतं आणि पारंब्या रुजून बहरलेलं झाड कुठलं हे ओळखणंही अवघड जाईल. अंकाई टंकाईपासून 3 किलोमीटरवर असणारा हा किल्ला भटक्यांची नजर चुकवून उभा आहे. याची नोंद ना गॅझेटियरमध्ये आहे ना कोणत्या भटकंतीच्या पुस्तकात. नाथ संप्रदायाचा प्रसिद्ध असा गोरखगड टेहळणीचा किल्ला होता. चला बघूया. किल्ला फार मोठा नाही आणि वर्दळ तर नसतेच. पायरी मार्ग मात्र चांगल्या स्थितीत आहे.
ह्या नक्षीदार समाध्या नाथ संप्रदायातील साधूंच्या आहेत. संपूर्ण वाटेवर बऱ्याच समाध्या पाहायला मिळतात. या समाध्यांबद्दल कोणत्याही प्रकारची माहिती लिहिलेली किंवा कोरलेली नाही. या भागातल्या किल्ल्यांचा अभ्यास निश्चितच झाला असेल, पण त्यांचा इतिहास अजून प्रकाशात यायचा आहे. हा पायरी मार्ग संपल्यावर कच्ची पायवाट आहे. ती आपल्याला गुहेपाशी घेऊन येते. ही गोरक्षनाथांची गुहा असल्याचं सांगतात. अंकाई किल्ल्यावरची हिंदू लेणी ज्या काळात कोरली गेली त्याच काळात ही गुहा सुद्धा कोरली गेल्याची शक्यता आहे. त्यानंतर इथे नाथ संप्रदायांच्या लोकांनी वस्ती केली. आज त्यांच्याच काही मूर्त्या इथे पाहायला मिळतात. त्यांच्या वास्तव्याने ही गुहा पावन झाली आहे, त्यामुळे भाविक मोठ्या श्रद्धेने इथे येतात. पाऊस दाटलेला होता. एकच मोठा ढग प्रवास करत करत त्या भागात पाऊस पाडत चाललाय. ही अफाट कलात्मकता फक्त निसर्गाकडेच आहे. आम्हालाही पाऊस लागलाच. काही वेळातच उघडीप मिळाली आणि पुढे निघालो. या किल्ल्यावर असलेली ही दुसरी गुहा कानिफनाथ यांची. या गडावर याच गुहा मुख्य बघण्यासारख्या आहेत. वास्तविक या गडाच्या माथ्यावर सुद्धा जाऊ शकलो असतो, पण पावसाळ्यात तो रस्ता धोकादायक होतो, म्हणून जायचा प्लॅन कॅन्सल केला. सूर्य मावळतीला गेला. गाव, आसपासची वस्ती शांत झाली. अविरत सुरू होता तो हा रस्ता. सातमाळा रांगेतील आपली ही भटकंती वेगळ्या वाटेवरच्या किल्ल्यांची. मनमाड औरंगाबाद रस्त्यावरून प्रवास करताना एक सुळका आपलं लक्ष वेधून घेतो. तो सुळका म्हणजे हडबीची शेंडी किंवा थम्सअपचा सुळका. पण या सुळक्यापासून सुट्या झालेल्या डोंगरावरती एक दुर्लक्षित किल्ला वसलाय. तो म्हणजे कात्रा किल्ला. आज आपण या किल्ल्याला भेट देणार आहोत. कात्रा किल्ल्याच्या पायथ्याशी असणारं हे छोटंसं गाव कातरवाडी. या गावाच्या मागच्या डोंगरात कपिल मुनींचा आश्रम आहे. आपण हा आश्रम पाहून मग किल्ला चढणार आहोत. नाथ संप्रदायातल्या साधूंच्या वस्तीने इथली ही भूमी पुनीत झालेली आहे. ही कातळात कोरलेली गुहा केशरी रंगवलेली आहे आणि या गुहेमध्ये कपिल मुनींची मूर्ती स्थापन केलेली आहे. इथे वास्तव्याच्या काही खुणा सापडल्या. ही धुनी जिवंत वाटली. तुळशी वृंदावनातल्या तुळशीची पूजा झालेली जाणवली. कोणीतरी नक्की इथे राहत असणार. इतक्या सुंदर निसर्गाच्या सानिध्यात राहणं हा किती सुंदर अनुभव असेल याचा विचार करत एकंदरच थोडा रेंगाळलो. आणि तितक्यात माझा अंदाज खरा ठरला हे मला कळलं. या गुहेत हे साधू राजूबाबा राहतात. गेली अनेक वर्ष त्यांनी मौन व्रत धारण केलंय. त्यांनी त्यांचं व्रत मोडू न देता
अनेक गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला. काही कळल्या, काही मात्र आकलनाच्या पलीकडे होत्या. शेवटी मी त्यांना लिहिण्याची विनंती केली आणि त्यांनी त्यांचं छोटंसं पण खूप मोलाचं तत्वज्ञान कागदावर उतरवलं. ही भेट किती अनपेक्षित होती. कात्रा किल्ल्यावर बघण्यासारखं फारसं काही नाही, पण आज आलेला हा अनुभव, हा शब्देविन झालेला संवाद अनमोल आहे. बाबांनी सांगितलंय किती संकट आली त्यातून एकच मार्ग आहे, सत्याचा मार्ग. सत्यकर्म हा सगळ्यात मोठा कर्म या काळातही असं आयुष्य जगण्याचा पर्याय निवडणं, यासाठीची प्रेरणा नक्कीच खूप मोठी असणार. विचार करत चाललो होतो. कात्राची नेमकी वाट विचारली आणि निघालो. असं बघितलं तर मला वाटत होतं की अगदी सहज पटकन हा किल्ला चढता येईल, पण हळूहळू जाणवायला लागलं की हा पसरटही आहे आणि याची उंची चढायला लागल्यावर लक्षात येते. मोजकेच थेट चढ, पार घामाघूम झालो. कात्रा किल्ल्यावर जायला मळलेली वाट अशी नाहीच आहे. इथे ट्रेकर फिरकेनासे झाले, त्यामुळे वाटा मोडल्या आहेत. आता ही घसाऱ्याची वाट पकडून आपल्याला माथा गाठायचा आहे. किल्ला अवघड नाही, पण वाटा कच्च्या आहेत, त्यामुळे थोडं अंदाज बांधत झाडाझुडपातून जावं लागतं, म्हणून थोडं दमायला होतं. गावकऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे इथे झाडीमध्ये गुहा लपली आहे. ती शोधण्याचा प्रयत्न करूया. कातळाचा हा पॅच तसा अवघड आहे, कारण गुहेपर्यंत पोहोचायला कुठेही पायऱ्या नाहीत. हाच मार्ग. ही गुहा बऱ्यापैकी मोठी आहे. अशा ह्या एकांत ठिकाणी असलेल्या ह्या गुहेमध्ये ध्यान साधना होत असावी. झाडी झुडपातनं वाट काढत या नाळेपर्यंत पोहोचलोय आणि इथे दगडी पायऱ्या लागल्यात. या पायऱ्या आपल्याला आणखी काही गुहांपर्यंत नेतात. मगाशी आपण कातळात लपलेली गुहा बघितली. इथे अजून एक अशीच 2 खंबी गुहा आहे आणि एक पाण्याचं टाकं. कातराची बांधणी सुद्धा 10व्या-12व्या शतकातली असावी असं या गुहांवरून वाटतं. गुहा आणि लगेचच जवळ पाण्याचं टाकं, मनुष्य वस्तीच्या खात्रीशीर खुणा.
शेवटच्या 5 मिनिटांचा खडा चढ चढून आपण किल्ल्याच्या माथ्यावर आलो आहोत. इथे एका गोसावी बाबांनी अलीकडच्या काळात सिमेंट कॉन्क्रीटने बांधलेली गुफा आहे. किल्ल्याच्या माथ्यावरून अंकाई, टंकाई, गोरखगड, मेसणा हे किल्ले आणि हडबीची शेंडी हा सर्व परिसर नजरेचे पारणे फेडतो. दुर्गांचा देश असणारा हा आपला महाराष्ट्र. किती किल्ले असे असतील जे काळाच्या ओघात आणि सह्याद्रीच्या कुशीत हरवलेत. हा कात्रा किल्लाही त्यातलाच एक. हा रेंज ट्रेक सर्वार्थाने वेगळा ठरला. अतिशय लोकप्रिय, सततची वर्दळ असणाऱ्या किल्ल्यांपासून ते एकट्या दुर्लक्षित गडांपर्यंत. पण नेहमीच हे सगळे अनुभव एक ट्रेकर म्हणून मला समृद्ध करतात. नवं, अनोखं काही ना काही देऊन जातातच. DSLR कॅमेरा फोटोग्राफीचे सगळे बारकावे शिकूया अगदी सोप्या पद्धतीने. रानवाटाचे ऑनलाईन फोटोग्राफी कोर्सेस मराठीतून. नक्की सहभागी व्हा.